गणेशोत्सवानिमित्त मंगळवारी कणकवली बाजारपेठेत मोठी गर्दी झाली होती। वाढत्या गर्दीवरती नियंत्रण ठेवण्यासाठी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी कणकवली शहरातील गर्दीच्या सर्व ठिकाणी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता। अगदी पावला पावलावरती पोलीस तैनात होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।